हॅलो मित्रांनो, मी आदित्य भोरे. आज आपल्याला एक्सेल मध्ये मोबाईल नंबर हा जो आहे हा 10 डिजिट नंबर कसा टाईप करायचा या संदर्भात आपण आज माहिती बघणार आहोत. बऱ्याच वेळा आपण डेटा एंट्री करत असताना मोबाईल नंबर टाईप करतो, पण हा नंबर टाईप करत असताना तो कधी 9 अंकी तर कधी 11 अंकी होतो आणि मग आपल्याकडून तो जो नंबर असेल तो महत्वाचा नंबर मिस होतो. हा नंबर मिस न होता आपल्याला 10 डिजिट नंबर हा कसा एक्सेल मध्ये ऍड करायचा त्या संदर्भात आज आपण हा ट्युटोरियल बघणार आहोत. म्हणजे जर 9 अंकी नंबर टाईप केला तरी आपल्याला एक्सेल मधून एरर येणार आहे आणि जर 11th किंवा त्यापेक्षा जास्त जरी आपण ते डिजिट टाईप केले तरी आपल्याला तो एरर येईल. म्हणजे फक्त आणि फक्त 10 डिजिट नंबरच एक्सेप्ट हा होणार आहे. यासाठी आपल्याला जी कमांड आता बघायची आहे ती बघूया. त्यासाठी एक छोटीशी टेस्ट आपण घेऊ. टेस्ट आहे की आपण एक इथं नंबर टाईप करून घेऊ 9860046692. बघा हा एक 10 डिजिट नंबर आहे. आता हा नंबर खरंच 10 अंकी आहे का यासाठी एक फॉर्म्युला आपल्याला बघायचा इज इक्वल टू लेन. ज्या सेलमध्ये टाईप केलेला नंबर त्याच्यावरती क्लिक करतो, ब्रॅकेट क्लोज, एंटर, 10 डिजिट आलाय. मग यामध्ये आपण पूर्ण अक्षर जे आहेत हे अक्षर टाईप न करता अंक टाईप केलेले आहेत. म्हणजेच जे 9 डिजिट न्यूमरिक की तुम्हाला दिसतात याची पुन्हा एक टेस्ट घेऊया आपण. इज इक्वल टू इज नंबर आणि ह्या नंबर वरती क्लिक करू, ब्रॅकेट क्लोज, एंटर. आता जर बघितलं तर हे ट्रू आहे. म्हणजे यामध्ये जे काही आपण टाईप केलं ते फक्त अंक आहे, अल्फाबेटिकल्स नाही. पण जर समजा मी इथं आता आदित्य, एंटर, अल्फाबेटिकल्स जर टाईप केले तर मात्र हा फॉर्म्युला चुकीचा आहे असं ते आपल्याला सांगतंय. चला तर ह्या दोन फॉर्म्युलाच्या सहाय्याने आपण एक्सेल मध्ये हा 10 डिजिट नंबर कसे टाईप करायचे या संदर्भात माहिती बघतोय. कुठल्याही एका सेलवरती क्लिक करा किंवा जेवढ्या सेल तुम्हाला सिलेक्ट करायच्या आहे, ज्या सेलमध्ये हा फॉर्म्युला यूज करायचा आहे त्या सेल तुम्ही सिलेक्ट करू शकता. नंतर डेटा व्हॅलिडेशन वरती क्लिक करा. सेटिंग मध्ये आलो वरती आल्याच्या नंतर तुम्हाला क्लिक करायचे आहे कस्टम. आता जो फॉर्म्युला तुम्हाला यूज करायचा आहे तो आहे इज इक्वल टू अँड. म्हणजे आपल्याला इथं दोन फॉर्म्युले जे आहे ते वापरायचे आहेत. अँड नंतर आपण देणार आहोत ब्रॅकेट, नंतर लेन. लेन ह्या फंक्शनच्या सहाय्याने आपल्याला जे 10 डिजिट नंबर आहे ते काउंट करायचे आहेत. आणि ब्रॅकेट दिल्याच्या नंतर आपण ज्या सेलमध्ये तुम्ही मोबाईल नंबर टाईप करणार आहे त्या सेलवरती क्लिक करा. सेलचा ऍड्रेस आहे J4. म्हणजेच J4 ही जी सेल असेल ती इथं आलेली आहेत. ब्रॅकेट क्लोज इज इक्वल टू 10. तर लेन हे किती काउंट केलं पाहिजे लेननी, तर 10 जे अंक आहे ते, कॉमा. आता आपल्याला दुसरा फॉर्म्युला इथे यूज करायचा आहे इज नंबर ब्रॅकेट. हे नंबर कोणते, तर ह्या ज्या सेलमध्ये तुम्ही लेन फॉर्म्युला यूज केला त्याच्यावरतीच पुन्हा क्लिक करा. एकदा ब्रॅकेट क्लोज. बघा तुम्ही हा एक ब्रॅकेट क्लोज केला, पण इथून एक नवीन ब्रॅकेट आपण सुरू केला होता त्याला सुद्धा एकदा क्लोज करा. आता दोन्ही ब्रॅकेट क्लोज झाल्याच्या नंतर तुम्हाला एरर अलर्ट वरती यायचं आहे आणि याच्या स्टाईल मधून स्टॉप हा अलर्ट याला यूज करायचा आहे. आणि इथे आपल्याला त्याला टायटल द्यायचं आहे ओनली 10 डिजिट. खाली आपल्याला मेसेज टाईप करायचा आहे. मेसेज आपण त्याला देऊया आलो ओनली 10 डिजिट मोबाईल. तुम्हाला जो मेसेज द्यायचा असेल XYZ तो. ओके ह्या ऑप्शन वरती आपण क्लिक करू. आता जर समजा मी ह्या सेलमध्ये आलो, मला इकडे खाली पण ह्या सर्व ठिकाणी हा फॉर्म्युला यूज करायचा, मी त्याला ऑटो फिल करू शकतो. इथे आल्याच्या नंतर 9860046692 मी 10 अंकी हा नंबर टाईप करतो, एकदा एंटर देतो, एक्सेप्ट झालेला आहे. मित्रांनो पुन्हा आता इथे आलो 9860046669 म्हणजे मी फक्त 9 अंकी हा नंबर इथे टाईप करतो आणि आता एंटर देतो. त्याने आपल्याला एक एरर दिला. म्हणजे तुम्ही जर डेटा एंट्रीचं काम करताय आणि अशा डेटा एंट्रीचं काम करताना जर तुमच्याकडून चुकून 9 अंकी हा जर जो नंबर आहे हा मोबाईल नंबर टाईप झाला तर तुम्हाला लगेच एरर येईल, आलो ओनली 10 डिजिट मोबाईल नंबर. बरं आपण आता एक थोडासा एक्स्ट्रा नंबर टाईप करून बघू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 हे 2-4 नंबर आता एक्स्ट्रा, एंटर. तर इथं जे काही अंक तुम्ही टाईप करणार हे किती अंकी असणार आहे, फक्त 10. म्हणजे अशा पद्धतीने हा एक फॉर्म्युला आपण इथे यूज करू शकतो. दुसरा फॉर्म्युला आपल्याला बघायचा आहे. म्हणजे आपण एकाच वेळेस इथं दोन प्रकारचे फॉर्म्युले इथे बघणार आहोत.
दुसरा फॉर्म्युला आहे का समजा ह्या सेलमध्ये मला ही सेल लक्षात यावी म्हणून होम मध्ये आल्यानंतर थिंक बॉर्डर म्हणजे आता ह्या सेलमध्ये आपल्याला तो फॉर्म्युला यूज करायचा आहे. फॉर्म्युला असं असणार आहे की डेटा व्हॅलिडेशन इथे आल्याच्या नंतर आपल्याला सेटिंग मध्ये इथे येऊन इथे ऑल नंबर हा ऑप्शन निवडायचा आहे. नंतर इथे आलंय बघा बिटवीन, इथे आपल्याला दोन ऑप्शन आले मिनिमम अँड मॅक्झिमम. सगळ्यात कमी असलेला नंबर आपण टाईप करू. आता सर्व 0 टाईप केलं ते एक्सेप्ट नाही करणार म्हणून 1 नंतर 9 वेळेस 0 आपल्याला टाईप करायचे म्हणजे सर्वात जो मिनिमम अंक आहे तो आहे 9. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हा एक पकडून असे 10 अंक. आता खाली आल्याच्या नंतर इथे आपल्याला मॅक्झिमम नंबर 9 पेक्षा मॅक्झिमम नंबर नाहीये म्हणून आपण 10 वेळेस 9 हा नंबर आपल्याला टाईप करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हा नंबर टाईप झाला. अलर्ट एरर मध्ये आलो. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्याला जे काही टायटल आहे ते ओनली 10 डिजिट नंबर. आता पुन्हा आपल्याला खाली मेसेज मध्ये काय टाईप करून द्यायचं असेल आलो ओनली 10 डिजिट नंबर मोबाईल नंबर असं देऊ. ओके ऑप्शनला क्लिक करू. बघा आपण आता ह्या सेल मध्ये आलो. 9860046669 येत नाही बघा, आला एरर. परत इथे आलो 9860046692 हा माझा 10 अंकी नंबर झाला. मी आता एक पुन्हा अंक टाईप करतो एंटर, आता घेत नाही. मग इथे आपण जो नंबर आहे तो 10 अंकी टाईप करू. नंबर 10 अंकी टाईप झाल्याच्या नंतर त्याने आता तो एक्सेप्ट केला आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर कुठे डेटा एंट्रीचं काम करत असेल तर तिथं हा नंबरचा जो काही फॉर्म्युला आहे हा यूज करा. तुमचं काम सोपं होईल आणि तुम्हाला जी माहिती आहे ही माहिती व्यवस्थित पद्धतीने मिळेल किंवा ते जे नंबर आहे ते तुमच्यापर्यंत 10 डिजिट नंबर हे तुमच्यापर्यंत व्यवस्थित पद्धतीने सेव्ह होतील. धन्यवाद.